Welcome students. In the last period, we explained the structure of the flower. We are explaining about sexual reproduction in case of the plant. So to know, to understand the sexual reproduction in the plant, we must have the knowledge about the organ where the sexual reproduction takes place. And hence we explain such an organ in the plant where the sexual reproduction takes place, that is a flower. So flower is a structural unit, structural organ where the reproduction takes place. Actually there are 4 parts of the flower: calyx, corolla, androecium, gynoecium. But among that, androecium and gynoecium are the main sexual reproductive organs of the flower. Androecium is a male reproductive organ, consists of stamens which produces the male gamete, and the female reproductive organ is a gynoecium, consists of carpels which produces female gametes. So we explain the structure of the flower. So today we are explaining how the sexual reproduction actually occurs in case of the plant. Means the process of fertilization in the plant is nothing but the sexual reproduction in the plant. Plant मध्ये आता actually sexual reproduction होतं कसं, म्हणजे fertilization प्रोसेस कशी होते आणि नवीन प्लांटची निर्मिती कशी होते ते आज आपण सांगणार आहेत. बाळांनो, तुम्हाला एक्झाम मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन इन द प्लांट असा क्वेश्चन येऊ द्या किंवा फर्टिलायझेशन इन प्लांट असं येऊ द्या, दोघांसाठी आजच एक्सप्लेनेशन द्यायचं आहे आपल्याला. मग चला तर सुरुवात करूया. सेक्शुअल रिप्रोडक्शन इन द प्लांट और हाउ द फर्टिलायझेशन प्रोसेस टेक्स प्लेस इन केस ऑफ द प्लांट्स. So when the flower become mature, first the process of pollination takes place, and after the pollination fertilization takes place to produce the new plant. म्हणजे नवीन प्लांटच्या निर्मितीसाठी सुरुवातीला पॉलिनेशन घडावं लागतं, त्याच्यानंतर फर्टिलायझेशन होतं आणि त्याच्यातून मग नवीन प्लांटची निर्मिती होते. So what happens in the pollination? So let's see first the process of the pollination in the sexual reproduction. So first, when the flower become mature, at that time the pollen grains in the anther get released. This anther burst and pollen grains from the anther released and falls or transferred on the stigma of this carpel. This process of transfer of pollen grains from anther of stamen to the stigma of this carpel is called as pollination. त्यालाच आपण पॉलिनेशन झालं असं म्हणतो. हे बघा बाळांनो, सेक्शुअल रिप्रोडक्शन प्लांट मध्ये होताना म्हणजे फर्टिलायझेशन प्लांट मध्ये घडण्याच्या अगोदर पॉलिनेशन झालं पाहिजे. मग या पॉलिनेशन मध्ये होतं काय, ज्यावेळेस फ्लावर मॅच्युअर होतं ना, फ्लावर मॅच्युअर होणं म्हणजे काय, हे जे अँड्रोशियम आहे ना, अँड्रोशियम म्हणजे त्याचा स्टेमन, त्या स्टेमनच्या अँथर मध्ये पोलन ग्रेन तयार होतात, पूर्णपणे मॅच्युअर होतात. आणि असं फ्लावर मॅच्युअर झालं की सुरुवातीला हा जो अँड्रोशियम म्हणजे स्टेमन आहे ना, या स्टेमनचा हा अँथर आहे, हा अँथर सुरुवातीला बस्ट होतो, फुटतो. आणि हा अंतर बस्ट झाल्यामुळं याच्यामधले प्रचंड संख्येने जे असणारे पोलन ग्रेन्स आहेत, अतिशय लाईट पार्टिक्युलेट असतात, ते पोलन ग्रेन्स आहेत, ते त्याच्यातून बाहेर पडतात. अँड बाय द एजन्सी ऑफ व्हेरियस मीडिया लाईक आयदर मे बी विथ द विंड or maybe with the water or maybe with the insects like the birds, butterflies, they get transferred from anther and falls on this stigma of this carpel. हे कार्पेल आहे, या कार्पेलचा जो पार्ट आहे हा अपर, त्या स्टिग्मावर जाऊन पडतात.
मग आता पोलन ग्रेन्स हे अँथर होऊन स्टिग्मावर जाऊन पडले, हे ॲटोमॅटिक पडत नाहीत, एकतर वाऱ्यामुळं पडतात किंवा पाण्यामुळं जाऊ शकतात तिथं, किंवा बटरफ्लाईज इथं बसतात, पुन्हा इथून इथं उठून इथं बसलं की त्यांच्या पायाला चिटकतात, तिथं पायाला चिटकून हे पोलन ग्रेन्स इथं जातात. आणि लक्षात ठेवा, पॉलिनेशनच्या वेळेस हा जो स्टिग्मा आहे ना तो स्टिकी होत असतो, तो ओलसर होतो. का बरं? कारण या पोलन ग्रेन्स हे या स्टिग्मावर पडणार आहेत, मग पडल्यानंतर चिटकून राहावे आणि तिथं जर्मिनेट व्हावे, आणि म्हणून हा जो स्टिग्मा आहे पॉलिनेशनच्या वेळेस स्टिकी झालेला असतो, ओलसर झालेला असतो, चिकट झालेला असतो. दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज अ पॉलिनेशन. म्हणजे पॉलिनेशन म्हणजे काय? Simply the process of transfer of pollen grains. The process of transfer of pollen grains from anther of stamen to the stigma of carpel is called as a pollination. And this process of pollination means this transfer is either carried with the help of the agencies like wind, or maybe with the water, or maybe with the insects like the birds और बटरफ्लाईज. ठीक आहे, पॉलिनेशन प्रोसेस झाली म्हणजे फ्लावर मॅच्युअर झालं. मॅच्युअर फ्लावर झाल्यामुळं हा जो स्टेमन आहे त्या स्टेमनचा अँथर फुटला, फुटून पोलन ग्रेन्स बाहेर आले, वाऱ्यानं पाण्यानं किंवा इन्सेक्टनं हे स्टिग्मावर पडले, कार्पेलच्या झालं, स्टिग्मावर पडले, इथंपर्यंत पॉलिनेशन झालं म्हणायचं. म्हणजे हे जे फक्त ट्रान्सफर होणं आहे ना अँथरवरून कार्पेलच्या स्टिग्मावर जाऊन पडणं, याला फक्त पॉलिनेशन झालं असं म्हणायचं. ओके, बरं, आता पुढं काय होतं? When this pollen grains falls on this sticky stigma, the pollen grains germinate on this stigma and produces the pollen tube. बघा, ही अशी पोलन ट्यूब तयार करतात, containing the two male gametes, ज्याच्यामध्ये दोन मेल गॅमेट असतात. हे बघा, एक पोलन ट्यूब क्रिएट करतात ज्याच्यामध्ये दोन मेल गॅमेट्स क्रिएट होतात. When the pollen grains falls on the stigma, they germinate on this stigma and produces the pollen tube containing the two male gametes. Next, this pollen tube then passes from stigma through this style into the ovary. ही जी पोलन ट्यूब आहे ना, ती पोलन ट्यूब या स्टाईलच्या मधून पास होते आणि कुठे येते? ओव्हरीमध्ये येते. आता आपल्याला माहिती आहे ओव्हरीमध्ये अनेक असे ओव्हूल असतात. हे बघा, आपल्या टेक्स्टबुकमध्ये अशी डायग्राम दाखवलेली आहे. हे इथं पोलन ग्रेन्स जर्मिनेट झाले, पडले ना इथं पॉलिनेशननं, जर्मिनेट झाली की अशी पोलन ट्यूब तयार झाली. या पोलन ट्यूबमध्ये बघा इथं हे दोन मेल गॅमेट्स तयार होत आहेत. हे हा एक गॅमेट आणि हा दुसरा मेल गॅमेट. Then this pollen tube passes through the style and enters into this ovary. या ओव्हरीमध्ये आली. आता या ओव्हरीमध्ये आल्यानंतर हे बघा, हे ओव्हल्स आहेत ना, या ओव्हल्समध्ये जाते. ओव्हरीमध्ये आल्यानंतर ओव्हल्समध्ये जाते आणि ओव्हल्सच्या मध्ये कोण आहे? ओव्हल्सच्या मध्ये आहे पोलन सॅक. आणि पोलन सॅक मध्ये हे जे ट्यूब आहे टोकाला ब्रेक होते अँड रिलीजेस द टू मेल गॅमेट्स. बघा काय काय झालं? पोलन ग्रेन्स जर्मिनेट ऑन द स्टिग्मा, produces the pollen tube containing two male gametes. This pollen tube then passes through the style into the ovary. आता ओव्हरी मध्ये आलं. आता ओव्हरी मध्ये आल्यावर कुठे जातं? Then this pollen tube breaks the ovule and enters into the embryo sac. And this pollen tube break at its end. ही जी pollen tube आहे ही टोकाला फुटते and releases the male gamete into the embryo sac. आणि दोन मेल गॅमेट त्याच्यातले एम्ब्रियो सॅक मध्ये रिलीज करते. काल आपण पाहिले बाळांनो, एम्ब्रियो सॅक मध्ये काय असतं? एक फिमेल गॅमेट आहे आणि दोन पोलार न्यूक्लिय आहेत. काल आपण स्टडी केलेली आहे. हे बघा काय घडतंय बघा इथं. हे बघा, आपण काय सांगितलं की ही जी पोलन ट्यूब आहे ना, ती पोलन ट्यूब कुठे गेली? हा सिक्वेन्स लक्षात ठेवा. पोलन ट्यूब इट एंटर्स इनटू द ओव्हरी. ती आली ओव्हरीमध्ये. ओव्हरीमध्ये येऊन कुठं गेली? ओव्हल्स. ओव्हरीमध्ये असतात ओव्हल्स. ओके, ओव्हल्सला ब्रेक केलं
आणि ब्रेक करून एम्ब्रिओ सॅक मध्ये गेली. एम्ब्रिओ सॅक आहे मध्ये, एम्ब्रिओ सॅक, एम्ब्रिओ सॅक मध्ये एंटर झाली. अरे एम्ब्रिओ सॅक मध्ये काय आहे? एम्ब्रिओ सॅक मध्ये काय असतात? एक फिमेल गॅमेट असतं. एम्ब्रिओ सॅक मध्ये एक फिमेल गॅमेट असतं आणि त्याच्यामध्ये 2 पोलार न्यूक्लिया असतात, 2 पोलार न्यूक्लिया. ओके, आता होतं काय पुढं? हे बघा, आपण काय म्हटलं? दिस पोलन ट्यूब containing the 2 male gamete passes through the style and enters into the ovary. Then it breaks the ovule. It breaks the ovule and enters into the embryo sac. Enters into embryo sac. बघा अशी ही जे embryo sac आहे ना, या embryo sac मध्ये एंट्री केली. And releases the 2 male gamete. आणि त्यांनी आपले 2 मेल गॅमेट रिलीज केले याच्यामध्ये. पाथवे लक्षात आलं? Pollen grains germinate, produces the pollen tube containing the 2 male gamete, then passes through the style, enters into the ovary, breaks the ovule. आता फ्लावर मध्ये, काही फ्लावर मध्ये एकच ओव्ह्यूल असतं, काही फ्लावर मध्ये असे अनेक ओव्ह्यूल असतात. ओव्ह्यूल फ्लावर मध्ये किती असावे ओव्हरी मध्ये हे प्रत्येक फुलासाठी वेगवेगळं आहे बरं का. आपण हे जे फिगर पाहतोय याच्यामध्ये एकच ओव्ह्यूल आहे आणि या फिगर मध्ये बघा असे 1 2 3 4 5 6 ओव्ह्यूल दाखवलेत. म्हणजे वेगवेगळ्या फ्लावर मध्ये ओव्हरी मध्ये ओव्ह्यूलची संख्या वेगवेगळी असते. ओके, बरं इथं एका ओव्ह्यूल मध्ये त्यांनी एंट्री केली. ओव्ह्यूलच्या मध्ये कोण आहे? एम्ब्रिओ सॅक आहे. त्या एम्ब्रिओ सॅक मध्ये गेली ही पोलन ट्यूब आणि ही पोलन ट्यूब टोकाला ब्रेक होते अँड रिलीजेस द 2 मेल गॅमेट इनटू दिस एम्ब्रिओ सॅक. मग आता बघा एम्ब्रिओ सॅक मध्ये कोण कोण आहे? त्या एम्ब्रिओ सॅक मध्ये बघा आहे 2 मेल गॅमेट आहेत. मग काय होतं? त्यातला फर्स्ट जो मेल गॅमेट आहे ना, फर्स्ट मेल गॅमेट त्या एम्ब्रिओ सॅक मधला तो एक जो गॅमेट आहे, that first male gamete fuse with the female gamete. त्यातल्या फिमेल गॅमेट्सशी फर्टिलाइज होतो, फिमेल गॅमेट्सशी, and from that zygote is produced and this process we call it as a fertilization. झालं फर्टिलायझेशन. पोलन ट्यूबनं 2 मेल गॅमेट त्या एम्ब्रिओ सॅक मध्ये रिलीज केले. त्यातला एक मेल गॅमेट हा मध्ये असलेल्या फिमेल गॅमेटशी फ्यूज होतो अँड ॲज अ रिझल्ट ऑफ दिस झायगोट इज फॉर्म्ड. दिस प्रोसेस वी कॉल इट ॲज अ फर्टिलायझेशन. याच प्रोसेसला फर्टिलायझेशन झालं असं म्हणायचं. द प्रोसेस ऑफ युनियन ऑफ द मेल गॅमेट अँड द फिमेल गॅमेट टू फॉर्म द झायगोट इज कॉल्ड ॲज अ फर्टिलायझेशन. पण आणखी एक मेल गॅमेट आहे ना, पण आता हा दुसरा जो आहे सेकंड मेल गॅमेट जो आहे, second male gamete, this second male gamete it fuse with the 2 polar nuclei. आता मध्ये बघा 2 पोलार न्यूक्लिया पण होते, आपण सांगितलं 2 पोलार न्यूक्लिया. त्याच्यामध्ये त्या 2 पोलार न्यूक्लियाशी हा सेकंड मेल गॅमेट जो आहे हा फ्यूज होतो 2 पोलर न्यूक्लियाला आणि त्याच्यापासून ना एंडोस्पर्म तयार होतं, एंडोस्पर्म तयार होतं. आणि बघा ना, आता सेकंड मेल गॅमेट ह्या 2 पोलार न्यूक्लियाला पण फ्यूज झाला ना आणि त्याच्यापासून एंडोस्पर्म तयार झाला, म्हणून याला डबल फर्टिलायझेशन म्हणायचं. कारण परत आणखीन एकदा फर्टिलायझेशन झालं ना, सो इट इज कॉल्ड ॲज अ डबल फर्टिलायझेशन. कारण इथं सुरुवातीला फिमेल गॅमेट सोबत एकदा फर्टिलायझेशन झालं आणि आता इथं दुसऱ्या 2 पोलार न्यूक्लियर सोबत पण फर्टिलायझेशन होतंय, म्हणून याला डबल फर्टिलायझेशन झालं असं म्हणायचं. आता बघा, म्हणजे फर्टिलायझेशन झाल्यामुळं त्या एम्ब्रिओ सॅक मध्ये कोण कोण आहे? एम्ब्रिओ सॅक मध्ये एंडोस्पर्म पण आहे आणि झायगोट पण आहे. कारण 2 मेल गॅमेट जे रिलीज केले त्यातला एक मेल गॅमेट फिमेल गॅमेटशी फ्यूज झाला आणि त्याच्यापासून झायगोट तयार झाला. झालं फर्टिलायझेशन. What is the fertilization? When the male gamete unite with the female gamete to form the zygote, it is called as a fertilization. बरं आणखीन एक मेल गॅमेट आहे ना रिलीज केलेला, तो दुसरा मेल गॅमेट ना मध्ये जे 2 पोलार न्यूक्लियर त्याच्याशी फ्यूज होतोय आणि त्याच्यापासून एंडोस्पर्म तयार होतं. बरं त्या एंडोस्पर्मचं काय काम आहे?
This endosperm provides the nutrition to the zygote. ह्या झायगोटला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतो. आता बघा, झायगोट हा एक नवीन सेल तयार झालाय, एक नवीन जीव निर्माण झालाय आणि त्याला पुढे वाढायचंय. आता वाढायचं म्हणल्यानंतर न्यूट्रिशनची गरज आहे. मग ते न्यूट्रिशन कोण प्रोव्हाइड करतं? एंडोस्पर्म त्याला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करत असतं. अँड ड्यू टू द न्यूट्रिशन प्रोव्हाइडेड बाय दिस एंडोस्पर्म, दिस झायगोट इज देन कन्व्हर्टेड इन टू द एम्ब्रिओ. त्याचंच कन्व्हर्जन एम्ब्रिओमध्ये होतं, एम्ब्रिओ सॅकमध्ये. त्या एम्ब्रिओ सॅकमध्ये झायगोट पुन्हा वाढतो आणि एम्ब्रिओ तयार होतं. तर अशा पद्धतीनं फर्टिलायझेशन प्रोसेस झाली. पण हे घडलं कुठं माहितीये? ओव्हरीमध्ये ओव्ह्यूल आहे, ओव्ह्यूलमध्ये एम्ब्रिओ सॅक आहे आणि त्या एम्ब्रिओ सॅकच्या मध्ये हे सगळं घडलंय. म्हणजे एंडोस्पर्म वापरला गेला तिथं त्या न्यूट्रिशन म्हणून आणि त्याच्यापासून झायगोट रूपांतरित झाला एम्ब्रिओमध्ये. म्हणजे आपल्याकडे काय आहे आता बघा, हे बघा काय आहे, ओव्हरी होती, त्या ओव्हरीच्या मध्ये ओव्ह्यूल आहे, बरोबर आहे, आणि ओव्ह्यूलच्या मध्ये आता एम्ब्रिओ तयार झालाय, एम्ब्रिओ सॅक मध्ये एम्ब्रिओ. सो दिस ऑकर इन द फर्टिलायझेशन. मग फर्टिलायझेशन मध्ये बघा, ओव्हरीमध्ये ओव्ह्यूल आहे, त्या ओव्ह्यूल मध्ये एम्ब्रिओ तयार झाला असा फर्टिलायझेशननं. पण काय होतं पुढं? ज्यावेळेस फर्टिलायझेशन झालं ना, हा एम्ब्रिओ तयार झाला ना, एम्ब्रिओची निर्मिती झाली त्यावेळेस, मीन्स आफ्टर फर्टिलायझेशन, बरं का, आफ्टर फर्टिलायझेशन, आफ्टर फर्टिलायझेशन दिस ओव्हरी इज कन्व्हर्टेड इनटू फ्रूट. ओव्हरीचंच रूपांतर पुढे चालून फर्टिलायझेशन झाल्यानंतर फ्रूटमध्ये होतं. ओव्ह्यूलचं कन्व्हर्जन सीडमध्ये होतं, सीड. आणि हा जो एम्ब्रिओ आहे ना, तो एम्ब्रिओ असतो मध्ये, एम्ब्रिओ. हा एम्ब्रिओ म्हणजे इथं असताना काय झायगोट होता, त्याचं कन्व्हर्जन कशात झालं? एम्ब्रिओमध्ये. म्हणजे बघा, फ्रूटच्या मध्ये सीड आहे आणि सीडच्या मध्ये एम्ब्रिओ असतो. आता तुम्हाला लक्षात येण्यासाठी एक एक्झाम्पल सांगतो. तुम्ही मँगो हे फ्रूट माहिती आहे ना तुम्हाला, आंबा. आपण हे बघा, मँगो हे फ्रूट आहे, त्या फ्रूटमध्ये सीड म्हणजे काय? त्याच्यामधली कोई. मँगो या फ्रूटमध्ये कोई असते ना, ते त्याचं सीड आहे. आणि तुम्ही त्या कोईला फोडलात, फोडल्यानंतर तुम्हाला दिसेल त्या कोईमध्ये एक पांढरा भाग असतो बघा, पांढरा, आणि तोच असतो एम्ब्रिओ. फ्रूट म्हणजे मँगो, सीड म्हणजे कोई, आणि त्या सीडच्या मध्ये असतं पांढरं भाग, त्याला म्हणतो आपण एम्ब्रिओ. मग आता काय होतं? व्हेन द फ्रूट ब्रेक्स अँड सीड फॉल्स ऑन द सॉइल ऑर इन द ग्राउंड, at that time the embryo in the seed develop, this embryo in the seed develop into the new plant on germination. Embryo develop into new plant on germination. हे बघा, आपण कुठल्याही फ्रूटचे सीड्स लावतो. लक्षात ठेवा, सीड्स आर प्रोड्यूस्ड लाईक दिस वे बाय सेक्शुअल रिप्रोडक्शन. तुम्हाला लक्षात आलं असेल, सीड निर्माण कसं झालं? असं सेक्शुअल रिप्रोडक्शन न झालं तयार. सीडची निर्मिती ज्याच्यामध्ये हा एम्ब्रिओ आहे सेक्शुअल रिप्रोडक्शनचा. ओके. आणि आपण काय करतो? फ्रूट आहे ना, त्या फ्रूटचे सीड्स काढतो आणि सीड्स आपण सो करतो, जर्मिनेट करतो सॉइलमध्ये. ज्यावेळेस सीड आपण जर्मिनेट करतो ना, त्यावेळेस सीड जर्मिनेट होताना सीड कोट ओपन होतो आणि मधला एम्ब्रिओ डेव्हलप होत असतो. आणि तो मधला एम्ब्रिओ डेव्हलप होतो नवीन प्लांटमध्ये. तुम्ही पाहिलं असेल, आंब्याची कोई जर तुम्ही जर्मिनेट होताना पाहिलं असेल, तर ती जी कोई आहे ना, त्याचं कव्हरिंग फुटतं आणि ते मधला जो पांढरा भाग आहे ना एम्ब्रिओचा, तोच वाढायला लागतो आणि त्याला खाली रूट येतात आणि वर लीफ यायला लागतात आणि अशा पद्धतीनं नवीन प्लांट निर्माण होतं. सो दिस इज अ फॉर्मेशन ऑफ न्यू प्लांट बाय सेक्शुअल रिप्रोडक्शन. अशा पद्धतीनं सीड तयार होऊन नवीन प्लांटची निर्मिती होणं म्हणजे प्लांट मधलं सेक्शुअल रिप्रोडक्शन असतं. आणि याच्यामध्ये कोण? अँड्रोशियम, मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन इन्व्हॉल्व्ह झाला, ज्यानं मेल गॅमेट दिले पोलन ग्रेनच्या स्वरूपामध्ये.
आणि गायनोशियम हा फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे ज्याच्यामध्ये फिमेल गॅमेट्स होते. याच मेल आणि फिमेल गॅमेट्सचं फ्युजन झालं आणि त्याच्यापासून झायगोट तयार झाला. झायगोट डेव्हलप होऊन एम्ब्रिओ तयार झाला आणि एम्ब्रिओचं रूपांतर नवीन प्लांटमध्ये झालं. कधी? जर्मिनेशन केल्यानंतर आपण त्या सीडला. So like this way, a new plant is produced by the process of sexual reproduction. अशा पद्धतीनं सेक्शुअल रिप्रोडक्शन मधून नवीन प्लांटची निर्मिती होते. तुम्हाला लक्षात आलं असेल, अगदी छोटं एक्सप्लेनेशन आहे. तर आता परत एकदा आपण सुरुवातीपासून सांगूया. तुम्हाला सेक्शुअल रिप्रोडक्शन इन द प्लांट क्वेश्चन आला ना, किंवा एक्सप्लेन द फर्टिलायझेशन इन प्लांट असा क्वेश्चन आला, तर ही डायग्राम काढायची. आपल्या टेक्स्टबुकमध्ये ही डायग्राम आहे. तुम्ही फक्त ही एवढीच डायग्राम काढायची आहे. हे फक्त रेफरन्ससाठी तुम्हाला घेतलेले डायग्राम आहेत. ही डायग्राम यूज करायचं आहे. ओके. मग आता आपण फर्टिलायझेशन इन केस ऑफ द प्लांट एक्सप्लेन करतोय, म्हणजेच सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट एक्सप्लेन करतोय. फर्स्ट पॉइंट, when the flower become mature, the process of pollination occur. That is, the anther of the stamen burst and pollen grains from the anther of the stamen transfer or migrate on the stigma of the carpel. This process is called as a pollination. परत एकदा ऐका, आपण पहिला पॉइंट सांगतोय, when the flower become mature, the process of pollination takes place first. Second, in the process of pollination, anther of the stamen burst and pollen grains from the anther of the stamen transfer, migrate, falls on the stigma of the carpel. This process of transfer of pollen grains from stamen to the carpel is called as a pollination. झालं pollination. This pollination is carried out by the agency of biotic factors. Biotic म्हणजे living, like the birds, insect, butterflies, or abiotic factors like the water, wind also. झालं. इथपर्यंत आले आता, म्हणजे पॉलिनेशननं पोलन ग्रेन्स या स्टिग्मावर येऊन पडले. नेक्स्ट, during the pollination the stigma become very sticky, hence the pollen grains germinate on this sticky stigma and produces the pollen tube containing these two male gametes. लक्षात ठेवा, एक पोलन ग्रेन्स जर्मिनेट झाला की एक पोलन ट्यूब तयार करतो, त्याच्यात दोन मेल गॅमेट तयार होतात. तुम्ही म्हणाल सर एकच पोलन ग्रेन फक्त जर्मिनेट होतं का? नाही, दुसरे पण होतात आणि दुसऱ्या पण पोलन ट्यूब तयार होत असतात बरं का सायमल्टेनियसली, आणि त्या दुसऱ्या पोलन ट्यूब दुसऱ्या ओव्ह्यूल्सला फ्यूज करू शकत असतात. पण आपण एकाच बद्दल एक्सप्लेन करतोय सध्या. सो पोलन ग्रेन जर्मिनेट, produces the pollen tube containing these two male gamete, passes through the style towards the ovary. चला ओव्हरी मध्ये आलो आपण आता. Inside the ovary, this pollen tube breaks the one of the ovule. हे बघा, हे जे एक ओव्ह्यूल आहे ना, त्याला ब्रेक करतं and enters into the embryo sac. एम्ब्रिओ सॅक मध्ये गेलं म्हणजे ओव्हरी मध्ये ओव्ह्यूल्स मध्ये जातं, ओव्ह्यूल्स मधून एम्ब्रिओ सॅक मध्ये जातं. नेक्स्ट, इन द एम्ब्रिओ सॅक दिस पोलन ट्यूब at its tip breaks. This pollen tube at its tip break and releases the two male gamete into the embryo sac. It releases the two male gamete into the embryo sac. झालं, पोलन ग्रेनचं काम झालं, पोलन ट्यूबचं काम झालं, दोन मेल गॅमेट एम्ब्रिओ सॅक मध्ये सोडले. आता जे घडणार आहे ना, ते सगळं आता एम्ब्रिओ सॅक मध्ये घडणार आहे. मग काय घडलं रे एम्ब्रिओ सॅक मध्ये? एम्ब्रिओ सॅक मध्ये आपण पाहिलं की एक फिमेल गॅमेट असतो आणि दोन पोलार न्यूक्लियस असतात. मग काय होतं हे बघा. आता त्या एम्ब्रिओ सॅक मध्ये काय घडतं सांगितलं आपण. एम्ब्रिओ सॅक मध्ये कोण आहे? एक फिमेल गॅमेट आणि दोन पोलार न्यूक्लियर ना. तर होतं काय, दोन मेल गॅमेट आहेत ना आपल्याकडे, दोन मेल गॅमेट. वन ऑफ द मेल गॅमेट फ्यूज विथ द फिमेल गॅमेट and forms the zygote.
one of the male gamete fuse with the female gamete and forms the zygote, and another male gamete fuse with the two polar nuclei and form the endosperm. One of the male gamete fuse with the female gamete to form the zygote. This process we call it as a fertilization. Fertilization ची definition काय? The process of fusion of male and female gamete to form the zygote. That is called as a fertilization. बघा, male gamete n number of chromosome असतात, female gamete n number of chromosome असतात, zygote तयार झालं 2n number of chromosome झाले. Second male gamete fuse with the two polar nuclei and from that endosperm is produced. This is called as a double fertilization. का बरं? कारण सुरुवातीला एक फर्टिलायझेशन झालं होतं फिमेल गॅमेट सोबत, आता पोलार न्यूक्लियर सोबत पण फर्टिलायझेशन झालं, म्हणून याला डबल फर्टिलायझेशन असं म्हटलंय. ओके, हा एंडोस्पर्म झाला कशासाठी तयार? काय गरज आहे एंडोस्पर्मची? अरे मध्ये जो झायगोट तयार झालाय ना, नवीन जीव आहे तो, त्याला वाढायचंय, मग वाढण्यासाठी न्यूट्रिशनची गरज आहे, म्हणून न्यूट्रिशन म्हणून हा अवेलेबल आहे मध्ये, याच्यातूनच न्यूट्रिशन मिळतं या झायगोटला. आपण पुढे सांगूया, हा जो एंडोस्पर्म आहे ना, this endosperm provide the nutrition to the zygote. मग पुढे असं सांगायचंय, this endosperm provide the nutrition to the zygote, and by taking the nutrition from this endosperm, the zygote develops into the embryo in the embryo sac. त्याच zygoteचं कन्वर्जन मल्टीसेल्युलर पार्ट मध्ये होतं, दॅट इज अ एम्ब्रियो. एम्ब्रियो म्हणजे आता तारू तयार झाला हा भ्रूण. सो लाईक दिस वे द फर्टिलायझेशन टेक्स प्लेस इन केस ऑफ द प्लांट. आफ्टर द fertilization the ovary in that flower is get converted into the fruit. फर्टिलायझेशन झाल्यानंतर आता ते फूल नाही राहिलं, फूल गळून गेलं, त्याचे पेटल्स कॅलिक्स सगळे निघून गेले, आणि काय होतं? ओव्हरी गेट कन्वर्टेड इनटू फ्रूट. Ovary get converted into fruit, ovules get converted into seed, and the zygote is converted into embryo. So like this way our fruit contains the seed and seed contains the embryo. When the fruit breaks and seeds falls, or when we sow the seed into the soil and seed germinate, at that time this embryo in the seed, embryo which is present in the seed, that grows and develop into the new plant by producing the root system and shoot system. So like this way a new plant is produced by the process of sexual reproduction. अशा पद्धतीनं सेक्शुअल रिप्रोडक्शन ना नवीन प्लांट तयार होत असतं. तुम्हाला लक्षात आलं असेल, फर्टिलायझेशन इन प्लांट विचारू द्या किंवा सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट विचारू द्या, ही डायग्राम काढायची आणि आता जसं आपण एक्सप्लेन केलं तसं 1 by 1 पॉइंट सांगायचं. ओके, सो दिस वी एक्सप्लेन अबाउट द फर्टिलायझेशन इन प्लांट्स और सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट. पण बाळांनो, आणखीन एक छोटासा पॉइंट आहे या फर्टिलायझेशनच्या रिलेटेड, तो आपण एक्सप्लेन करूया. सो व्हॉट इज दॅट पॉइंट? दॅट इज अ पॉलिनेशन. तर पॉलिनेशन वर पण सेपरेट क्वेश्चन येतो. व्हॉट इज मीन बाय पॉलिनेशन? व्हॉट आर द एजन्सीज ऑफ द पॉलिनेशन अँड विच आर द टाइप्स ऑफ द पॉलिनेशन? हे बघा, आपण पॉलिनेशनची डेफिनेशन दिली. व्हॉट इज अ पॉलिनेशन? द प्रोसेस ऑफ transfer of pollen grains. The process of transfer of pollen grains from anther of stamen to the stigma of the carpel. From anther of the stamen to the stigma of the carpel is called as a pollination. Pollination ची definition दिली आपण. The process of transfer of pollen grains from anther of stamen to the stigma of the carpel. From anther of stamen to the stigma of carpel, that we call it as a, त्याला आपण काय म्हटलं? That we call it as a, हे पहा. So this process, इथं पाहताय आपण पिक्चर मध्ये या, the process of transfer of pollen grains from anther of stamen to the stigma of the carpel,
दॅट इज कॉल्ड एज अ पॉलिनेशन. त्याला आपण काय म्हटलं, हे पॉलिनेशन झालं. दिस पॉलिनेशन इज कॅरीड आउट बाय द एजन्सी ऑफ वॉटर, विंड अँड इन्सेक्ट. हे बघा, हवेमुळं देखील हे मायग्रेशन होऊ शकतं पोलन ग्रेन्सचं, किंवा पावसाचं पाणी असेल किंवा इतर पाण्यामुळं पण इकडं ट्रान्सफर होऊ शकतात. किंवा आपल्याला माहिती आहे इन्सेक्ट आहेत, बर्ड्स आहेत, बटरफ्लाय आहेत, हे एका फ्लावरवरून दुसऱ्या फ्लावरवर जातात त्यावेळेस त्यांच्या पायाला चिटकतात. म्हणजे समजा जर बटरफ्लाय या अँथरवर बसला असेल तर त्याच्या पायाला हे पोलन ग्रेन चिटकतील आणि तिथून उडून पुन्हा तो स्टिग्मावर जाऊन बसला की स्टिग्मा स्टिकी आहे, त्याच्यामुळे ते पोलन ग्रेन्स तिथं जाऊन पडतात किंवा चिटकतात. म्हणजे इन्सेक्टमुळं, बटरफ्लाईजमुळं देखील हा ट्रान्सफर होतो. सो विच आर द एजन्सीज ऑफ दिस पॉलिनेशन? वॉटर, विंड, insects. Water, wind, insect, these are agencies of the pollination. Okay, but there are two types of such pollination. मग असं पॉलिनेशन प्लांट मध्ये दोन प्रकारचं होतं, सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन. या पॉलिनेशनचे पण दोन प्रकार आहेत. एक आहे सेल्फ पॉलिनेशन, आणि दुसरं आहे क्रॉस पॉलिनेशन. मग आता सेल्फ पॉलिनेशन कशाला म्हणायचं? व्हॉट इज मीन्ड बाय द सेल्फ पॉलिनेशन? लिसन, हे बघा, हे तुम्ही पिक्चर पाहता, हे दिस इज अ सेल्फ पॉलिनेशन. हे जे दाखवले ना इथं, हे सेल्फ पॉलिनेशन आहे. हे फ्लावर एकच प्लांट आहे हे, आणि काय होतं, पोलन ग्रेन्स ऑफ स्टेमन when falls on the carpel of the same flower or flower of the same plant. बघा, त्याच फ्लावर मध्ये किंवा त्याच प्लांटच्या दुसऱ्या फ्लावरवर जर पोलन ग्रेन्स पडले तर त्याला सेल्फ पॉलिनेशन म्हणायचं. द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स कुठून? फ्रॉम द स्टेमन टू द कार्पेल ऑफ सेम फ्लावर, और कार्पेल ऑफ अनदर फ्लावर ऑफ सेम प्लांट. म्हणजे प्लांटच्या त्याच फ्लावरमध्ये किंवा त्याच प्लांटच्या दुसऱ्या फ्लावरमध्ये, बरं का, कुठेही पडू द्या, पण त्याच प्लांटच्या फ्लावरमध्ये पडलं पाहिजे तर त्याला सेल्फ पॉलिनेशन असं म्हणायचं. त्याच फ्लावरमध्ये इथलेच, म्हणजे याचेच अंतर याच्याच कार्पेलवर पडलेत, किंवा या फ्लावरमधले त्याच प्लांटच्या दुसऱ्या फ्लावरच्या कार्पेलवर पडलेत, त्याच प्लांटच्या दुसऱ्या फ्लावरवर, तर त्याला म्हणतात सेल्फ पॉलिनेशन. हे डेफिनेशन पाठ करायचं आहे आपल्याला. द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम स्टेमन टू द कार्पेल ऑफ, किंवा असं म्हणा अँथर टू द स्टिग्मा ऑफ सेम फ्लावर और फ्लावर ऑफ सेम प्लांट. सेम फ्लावर बघा, सेम फ्लावर और फ्लावर ऑफ सेम प्लांट किंवा त्याच प्लांटच्या दुसऱ्या फ्लावरवर. दिस वी कॉल इट ॲज अ सेल्फ पॉलिनेशन. मग आता क्रॉस पॉलिनेशन काय? बघा, आता एका फ्लावरचं पोलन ग्रेन्स दुसऱ्या प्लांटच्या फ्लावरवर जातात. असं आता हे दुसरं एक प्लांट आहे, दुसरं प्लांट, पण दोन्ही एकच स्पेसिस बरं का. म्हणजे हे रोज प्लांट असेल तर हेही रोजच पाहिजे. ओके, हे मेरीगोल्ड असेल तर हे मेरीगोल्डच पाहिजे, हे हिबिस्कस असेल तर हे हिबिस्कस पाहिजे, म्हणजे स्पेसिस सेम पाहिजेत. What is a cross pollination? The process of transfer of pollen grains from stamen of one flower to the stigma of another flower of other plant of same species. Then such a pollination is called as a cross pollination. तर अशा पॉलिनेशनला क्रॉस पॉलिनेशन असं म्हणायचं. पण लक्षात ठेवा, स्पेसिस सेम असली पाहिजे. हिबिस्कसचं रोजवर जाऊन पडले तर पॉलिनेशन होत नाही. हिबिस्कसचे पोलन ग्रेन्स दुसऱ्या हिबिस्कसवरच पडायला पाहिजेत, रोजवरचे पोलन ग्रेन्स दुसऱ्या रोजवरच पडायला पाहिजेत. म्हणजे सेम स्पेसिसमध्येच फर्टिलायझेशन पॉलिनेशन होत असतं, आणि याला आपण म्हणतो क्रॉस पॉलिनेशन. सो द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम द अँथर टू द स्टिग्मा ऑफ फ्लावर ऑफ अनदर प्लांट, that we call it as a pollination. त्याला आपण पॉलिनेशन झालं असं म्हणतो, क्रॉस पॉलिनेशन झालं. ओके, सो लाईक दिस वे पॉलिनेशन आर ऑफ टू टाइप्स. तुम्हाला 3 मार्काला क्वेश्चन येतो. पॉलिनेशन, डिफाइन पॉलिनेशन, राईट दिअर टाइप्स ऑफ पॉलिनेशन अँड गिव्ह दिअर एजन्सीज ऑफ पॉलिनेशन. 3 पॉइंट आहेत.
पॉलिनेशनची डेफिनेशन, एजन्सी ऑफ पॉलिनेशन आणि टाइप्स ऑफ पॉलिनेशन सांगायचे, पण त्या दोघांना डिफाईन करायचं बरं का. चला आपण सांगूया परत एकदा हे 3 पॉइंट. पॉलिनेशनची डेफिनेशन, द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम द एंथर ऑफ स्टेमन टू द स्टिग्मा ऑफ द कार्पेल इज कॉल्ड एज अ पॉलिनेशन. There are 2 types of pollination, self pollination and cross pollination. आता self pollination ची definition, when the process of transfer of pollen grains, the process of transfer of pollen grains from anther of one flower to the stigma of same flower or the stigma of flower of same plant, it is called as self pollination. Cross pollination, the process of transfer of pollen grains from anther of one flower to the stigma of flower of another plant of same species, that is called as a cross pollination. And the last, agencies of the pollination, biotic agencies, insect, bird, butterflies, and abiotic agencies, water, wind. अबायोटिक म्हणजे नॉन लिव्हिंग आणि बायोटिक म्हणजे लिव्हिंग. ओके, तर अशा पद्धतीनं 3 मार्काचा क्वेश्चन पाहिला आपण पॉलिनेशन, टाइप्स ऑफ पॉलिनेशन. तर आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन कसं होतं प्लांटमध्ये हे टोटली एक्सप्लेन केलं आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला फ्लावरचं स्ट्रक्चर एक्सप्लेन केलं, त्याचे सगळे पार्टची ओळख करून घेतली. कॅलिक्स काय असतं, करोला काय असतं, अँड्रोशियम कशाला म्हणायचं, गायनोशियम कशाला म्हणायचं, त्यांचं रोल काय आहे या रिप्रोडक्शनमध्ये, आणि त्याच्यानंतर मग ॲक्च्युली आपण फर्टिलायझेशन कशी प्रोसेस होते, पॉलिनेशन होतं आणि नंतर फर्टिलायझेशन होतं आणि त्याच्यातून सीड तयार होतं. लक्षात ठेवा, सीड इज अ प्रोडक्ट ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट. ज्यावेळेस प्लांटमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन घडतं त्यावेळेस त्याच्यातून सीड तयार होतं आणि ते सीड म्हणजेच त्याच्यात एम्ब्रिओ आहे, तोच डेव्हलप होऊन नवीन प्लांट तयार होतं ऑन सोईंग. सो लाईक दिस वे द न्यू प्लांट इज प्रोड्युस्ड बाय सेक्शुअल रिप्रोडक्शन in case of plants. Okay.